दिनांक 23 जानेवारीला स्वर्गीय शिवसेना प्रमुखांची जयंती होती आणि त्या जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी जी चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली त्या स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षा निर्मल फाउंडेशनच्या अध्यक्षा निर्मल इंटरनॅशनल स्कूलच्या अध्यक्षा आमच्या ताई वैशाली ताई सूर्यवंशी पी के शिंदे विद्यालयाचे मुख्याध्यापक या संस्थेचे चिटणीस आदरणीय गीते सर ज्यांनी या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी पुढाकार घेतला ते माझे मित्र उद्धव मराठे या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय प्रमोद पाटील सर व्यासपीठावर उपस्थित आदरणीय जाधव सर डॉक्टर शांतिलालजी तेली आदरणीय सुरेश बापू आदरणीय भास्कर नाना सर्व सन्माननीय व्यासपीठ ज्यांनी या स्पर्धेचं आयोजन करण्यासाठी मेहनत घेतली ते युवासेनेचे प्रितेश भाऊ जैन आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी सर्व आदरणीय गुरुजन आणि या ठिकाणी उपस्थित विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो मित्रांनो बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्ताने आमच्या वैशाली ताईंनी पाचोरा येथे भव्य अशी रंगभरण स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा आयोजित केली आणि त्याचवेळी आमच्या प्रितेश भाऊंनी उद्धवबूंकडे विषय मांडला की आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की अशाच प्रकारची स्पर्धा पिंपळगावमध्ये आयोजित करण्यात यावी आदरणीय उद्धव भाऊंनी कोणत्याही प्रकारचे आढेवेढे न घेता होकार दिला आणि त्या अनुषंगाने या स्पर्धेचं आयोजन झालं आपण सगळ्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला आपलं मी या ठिकाणी उपस्थितांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. मित्रांनो प्रत्येक माणसामध्ये काहीतरी कलागुण असतात की जे सुप्त असतात आणि त्यांना कुठेतरी वाचा फोडण्याच्या निमित्ताने अशा कार्यक्रमांचं आयोजन करणं अत्यंत महत्वाचं असतं. आता मला खंत आहे मी पण आपल्यासारखा एक विद्यार्थी होतो परंतु आम्ही अभ्यासाचे अभ्यास करत राहिलो आणि इतर गोष्टींकडे आम्ही कधीच लक्ष दिलं नाही. थोडंफार जे काही बोलू शकतोय ते स्वर्गीय आदरणीय आरोप दादा साहेबांची पुण्य आहे की त्यांनी आम्हाला बोलायला शिकवलं. तर विद्यार्थी मित्रांनो आजच्या निमित्ताने माझी आपल्याला विनंती राहील की कोणत्याही स्पर्धा असो त्याच्यामध्ये आपल्याला बक्षीस मिळो अथवा न मिळो परंतु आपण त्यामध्ये सहभाग घेणं आवश्यक आहे. या ठिकाणी तुम्हाला एक गुरुमंत्र देऊ इच्छितो. आम्ही जेव्हा आपल्याला बक्षीस वितरण केलं त्यावेळेला आपण बक्षीस घेतल्यानंतर आमचा चरण स्पर्श केला तर या ठिकाणी मी आपल्याला एक विचारतो की असे किती विद्यार्थी आहेत की सकाळी शाळेत यायच्या अगोदर आंघोळ झाल्यानंतर आई वडिलांचे आशीर्वाद घेतात. प्रामाणिकपणे हातवरती करा झूठ बोले कवा काटे. खरं खरं सांगायचं हा अत्यंत कमी हात वरती आहेत. माझा मुलगा 35 वर्ष वयाचा आहे सकाळी आंघोळ झाली देवपूजा झाली की तो आमचे दोघांचे पाया पडतो. पुढच्या वेळेला जेव्हा मी आपल्या शाळेमध्ये येईल तेव्हा मला या ठिकाणी उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे हात वरती दिसले पाहिजेत. कराल ना नक्की खोटं आश्वासन द्यायचं नाही पुढाऱ्यांप्रमाणे. मित्रांनो या ठिकाणी अत्यंत चांगल्या असं कार्यक्रमाचं आयोजन केलं
स्वर्गीय मगन काकाजी, स्वर्गीय भिकादादा गरुड, स्वर्गीय डॉक्टर पाठक, स्वर्गीय कृष्णराव पाटील, स्वर्गीय विजय सिंहजी देशमुख, या सगळ्यांनी एका मोठ्या उद्देशाने या संस्थेची स्थापना केली होती। आज त्या रोपट्याचं या ठिकाणी मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालंय। सर मला अभिमान वाटतो, सर मी जळगाव जिल्ह्यामधल्या दोन शाळांचं नेहमी एक आदर्श डोळ्यासमोर ठेवतो, एक जामनेरची इंग्लिश मीडियम स्कूल आणि एक आपलं पिंपळगावचं विद्यालय। कुठेतरी विद्यार्थी घडवण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहात। मित्रांनो, असं काही नाही का इंग्लिश मीडियम मध्ये शिकलेले विद्यार्थी पुढे जातात। माझी पुतणी कोल्याच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकली आणि ती आज डेप्युटी कलेक्टर आहे, नीलम भरत बापना। एमपीएससी मध्ये ती सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक नंबरला आली जनरल कॅटेगरीमध्ये। त्याच्यामुळे आपल्याला जर या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर कुठेतरी इंग्रजी शाळेतले जे विद्यार्थी आहेत त्यांच्या बरोबरीने आपण घडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे। या ठिकाणी चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळतं, आपण चांगल्या प्रकारे अभ्यास कराल, चांगल्या पद्धतीने यशस्वी व्हाल अशी या ठिकाणी आशा बाळगतो। या ठिकाणी आम्हाला संयोजकांनी बोलवलं, आमचा सत्कार केला, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।